नमस्कार. आणि केसोच्या वाईट ताऱ्यावर फरसाण दिवाळेचो इज अ मेजर अट्रॅक्शन. हेच दिवाळीचे मेजर अट्रॅक्शन दाखवपा खातीर आमच्या बरोबर आसात वृंदा जोशी. नमस्कार. नमस्कार. आज तुम्ही आम्हाला कोणती डिश दाखवणार आहात? बेसन लाडू. बेसन लाडू. इन्ग्रेडियंट सांगा काय आहेत ते तुमचे? बेसन, दळलेली साखर, काजू, किसमिस आणि हे वेलची पूड आणि प्युअर घी. ओके. तुम्ही किती घेतलेलं आहे बेसन? बेसन 2.5 वाट्या, 2.5 वाट्या साखर, 1 वाटी तूप आणि अंदाजाने वेलची घालायची. ओके. आणि डेकोरेशन प्रमाणे काजू किसमिस लावायचे. सुरुवात करूया. हो. आता बेसन घालायचं ह्याच्यात. आणि ढवळायचं. मग ते पूर्ण तुपामध्ये ते बेसन भाजून घ्यायचं पूर्ण. कलर अगदी. या मापाचे आता किती लाडू होणार? काय ते वळण्यावरून आहे? वळण्यावर रंग लालसर होईपर्यंत भाजायचं. मग त्याला तो खरपूसपणा यायला पाहिजे. हां, तांबडा होईपर्यंत जरा भाजलं की आपणच ह्याला तूप सुटतं. अच्छा. तांबडसर रंग होईपर्यंत भाजायचं. हे बघा, तांबडा रंग होईपर्यंत असं खमंग भाजायचं. अच्छा. खरेच एकदम बेसनाचा घमघम सुटलेला असं. हो, खरंच खमंग भाजायचं. चला झाला भाजून, त्याच्यात काढते. दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. ह्याच्यात दळलेली पिठी साखर घालायची. ही आता तुम्ही 2.5 वाटी 2.5 वाट्याला 2.5 बेसन घेतलंय आणि 2.5 वाटी साखर. मग तिथल्या माप घेतलं. तिथल्या माप घेतलं. मिक्स केलेलं बेसन आता थंड झालंय. अच्छा. लाडू वळायला सुरुवात करायची. बरोबरच काजू किसमिस लावायचे. ते गरम असलं की काय होतं, म्हणजे ते वळायला काय प्रॉब्लेम होतात का काय होतं? हातात भाजतात ना. हात भाजतात एक झालं, पण आणि असे खाली बसतात. हा, मग ते म्हणजे घट्टपणा येत नाही का? नाही, नंतर येतो घट्टपणा, पण आकार सारखा येत नाही. आकार सारखा येत नाही. म्हणून हे करायचं.
थंड व्हायला द्यायचं. एवढे समज केले तर किती होऊ शकतात? 15 पर्यंत जाऊ शकतात का? नाही 10च होती. 10च होते. तुम्हाला त्या यांची ऑर्डर असतात ना, ते लोक सांगतात तुम्हाला साईज कुठची पाहिजे, किलोत किती हवे ते मी विचारते. अच्छा मग एका किलोला किती? एका किलोला 35 होतात. 35 होतं. ही साईज की याच्यापेक्षा कमी? याच्यापेक्षा जरा लहान. अच्छा कोण 30 सांगतं, कोण 40 सुद्धा सांगतं. त्यांना हवे तसं करून द्यायचं. अच्छा अच्छा अच्छा. झाले लाडू तयार. सो आमचे लाडू तयार झाले असा बेसनचे. लुक्स व्हेरी टेम्पटिंग. म्हाका दिसता ह्या फावट तुमची दिवाळी आनी चड स्वीट जातली. सो वी विल टेस्ट इट. कशें लागले? एकदम बरें आसा. थँक्यू सो मच काकू. एकदम म्हणजे एकदम टेस्टी जाल्ले आसा. मातशी टेस्ट डिफरंट आसा कंपेर्ड टू बेसन लाडू जे आमकां बाजारांत मेळटा. सो दिस टायम घरा कडेन करून पळयात. एक रिकॅप घेयात. बेसन लाडू करपा खातीर तुमकां लागतले 2.5 वाटी दाळची पिठी, 2.5 वाटी पिठी साखर, काजू बियो, पासा वेलचीचो पिठो आनी घरावें तूप. 1 वाटी तूप गरम करून तातूंत 2.5 वाटी दाळीची पिठी भाजून घेवपाची. गॅस बंद करून तातूंत 2.5 वाटी पिठी साखर घालून मिक्स करपाचे. तातूंत वेलचीचो पिठो घालून बरें मिक्स करून घेवपाचे. मागीर लाडू वळताना काजू बियो आनी पासा लावन लाडू वळून घेवपाचे. बेसन लाडू तयार. आता आम्ही बेसनाचे लाडू पळयले. आता नेक्स्ट लाडू कसले आहात ते आम्ही काकीक विचारूया. आता दुसरे लाडू कसले? रवा खोबरं. रवा खोबरं एक वेगळेच काहीतरी ऐकल्यासारखे दिसतात. हय. इन्ग्रेडियंट्स काय आहेत त्याच्यामध्ये? 2 वाट्या रवा, 2 वाटी साखर, अर्धी वाटी तूप, खोबरलेले खोबरे, वेलची, काजू, किसमिस. ओके. खोबरं किती घेतलंय तुम्ही ते? 2 वाट्या. 2 वाटी म्हणजे सेम माप आहे. सेम सेम. तुपावर पहिला रवा भाजून घ्यायचा. अच्छा. मगाशी जेवढं तुम्ही तूप घेतलं त्याच्यावर तेवढं कमी घेतलेलं आहे यावेळी. हे निम्म तूप. ओके. अर्धी वाटी घ्या. चांगलं गरम तूप झाल्यावर त्याच्यात रवा मिक्स करायचा. आता 2 वाटी रवा आहे ना? हो हो. पण हे लाडू किती दिवस टिकतात? खोबऱ्याचे लाडू तसे खूप दिवस टिकत नाहीत. हां हां. आता थोडा वेळ भाजून झाल्यानंतर त्याच्यात खवणलेलं खोबरं घालायचं. अच्छा. ते पण त्याबरोबर भाजायचं म्हणजे लाडू टिकतात. ओके.
ओलं खोबरं असतं ना ते. तर ते पण चांगलं खरपूस होय भाजायला होय पाहिजे. होय होय. म्हणजे तुम्ही त्याला प्रिझर्वेटिव्ह वगैरे म्हणजे असं खूप दिवस नाही, उघडण्यावर नाही, तसं काही नाही यूज करत तुम्ही. नाही. एका भांड्यात काढून घ्यायचं. ह्याच्यात साखर घालायची. डायरेक्ट साखर घालायची. मग त्याच भांड्यामध्ये हे करून घ्यायचं, पाक करून द्यायचा. पाक करून घ्यायचा. ही साखर बुडे इतकं पाणी घालायचं. अच्छा. या पाकाला काय माप नसतं? एक तारी पाक करायचा. नाही, पण आता साखर तुम्ही किती 2 वाट्या घेतले. आणि पाणीला माप नाही. माप नाही, साखर बुडेपर्यंत अच्छा. विरघळते. लाडवाचा पाक तयार. एक तारी पाक झाला पाहिजे, चिकट झाला पाहिजे असा. अच्छा. हा पाक या भाजलेल्या रव्यात ओतायचा. अच्छा. आता हे निवायला पाहिजे. त्याच्यात अच्छा. आपल्याला हवी तेवढी वेलची पावडर घालायची. आम्ही चुकवून जायना. अजिबात चुकू शकना. आम्ही टेस्ट करता म्हळ्यार तुम्ही रिकॅप पळयात. रव्याचे लाडू करपा खातीर तुमकां लागतले 2 वाटी रवो, 2 वाटी साखर, अर्द वाटी तूप, 2 वाट्यो सोय, वेलचीचो पिठो, काजू बियो आनी पासा. अर्द वाटी तूप घालून 2 वाटी रवो बरो भाजून घेवपाचो. तातूंत 2 वाटी सोय घालून भाजून घेवपाची. दुसऱ्या सायडीक 2 वाटी साखर आनी उदक घालून 1 तारी पंक तयार करून घेवपाचो. भाजून घेतलेल्या सोय आनी रव्यान हो पाक मिक्स करून घेवपाचो. शेवटाक काजू बियो आनी पासा लावन लाडू वळून घेवपाचे. रव्याचे लाडू तयार.